नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आज वार आहे शनिवार आणि आता वाजले आहेत सकाळचे 7:45। ठोलं 6:30 वाजता मी उठले। आज थोडं लेटच उठली कारण काल रात्रीनं मला पार्लरमध्येच 12 वाजून गेले होते आणि झोप येईपर्यंत वगैरे मग 1 वाजून गेला। म्हणून म्हटलं चला आज थोडं लेटच उठू आणि 6:30ला उठली सकाळी। त्याच्यानंतर मुलांना उठवलं, त्यांची तयारी अंघोळ वगैरे टिफिन हे करून त्यांना 7:30 पर्यंत पाठवलं। पण आता म्हटलं नाश्ता करू, म्हणजे चहा वगैरे झालेला आहे सगळा, आता नाश्ता बनवायचा होता काहीतरी। तर बघेल आता, कारण की एक क्लायंट आहे त्याला खूप अर्जंट आहे, गावाला जायचंय म्हणून ते म्हटले की ताई माझं काही करून द्या म्हणे, पार्लरमध्ये यायचंय असं म्हणून। तर बघते त्यांचं काय तर कटिंग वगैरे असेल तर मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल, जर क्लायंटला आवडत असेल तर। बघू आता, ते येतच आहेत आणि त्यांचं झाल्यानंतर मग कसं कसं होतंय रुटीन आपलं ते पण मी शेअर करेल। ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। आणि 26-27ची नवरी आहे माझ्याकडे, तर तिचं पूर्ण बॉडी वॅक्स बॉडी स्पा वगैरे आज आहे, तर त्याच्यात मला बराच वेळ लागून जाणार आहे। तर मी आता एवढं क्लायंट गेलं की पटक्यात स्वयंपाक करेल डायरेक्ट, कारण नाश्ता केला तर मग आणखीन दुपारी जेवणासाठी मला वेगळा वेळ द्यावा लागेल आणि तेव्हा वेळ नाही मिळाला तर मग आणखीन प्रॉब्लेम होतो। मग नंतर त्याच्यापेक्षा मग जमलं तर डायरेक्ट स्वयंपाकच करून घेईल आणि नंतर मग 10 वाजेनंतर वगैरे नवरीला बोलवलंय, तर बघू आता कसं कसं होतंय ते। आणि आज मला जमलंच तर तुमच्यासोबत माझे जे मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत ते मला शेअर करायचे आहेत आणि पुढे 2-3 दिवसानंतर नवरीचा मेकअप सुद्धा आहे माझ्याकडे। तर मग जर मला शक्य झालं तर तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत टाकेल मेकअपचा। तर आता वाजले आहेत 9 आणि आता मी पटापट मस्त स्वयंपाक करून घेते। क्लायंट आलं होतं, मला कटिंग तुमच्यासोबत शेअर केली असती मी, पण ते की एकदम साधी स्ट्रेट हेअर कट होती, त्यांनी आधी लेअर केलेला होता आणि त्याचं त्यांना आता फक्त लेंथला म्हणजे लास्टला फक्त स्ट्रेट करायचं होतं। तर ते छोटंसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच। जर एखादी ॲडव्हान्स कटिंग वगैरे असं काही आलं तर त्या दिवशी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल। पण आमच्या इकडं ना थोडा हा ग्रामीण भाग येऊन जातो, त्याच्यामुळे सहसा करून लेअर कट किंवा मग स्टेप कट वगैरे असं खूप कमी क्लायंट येतात। आले तर मग मी शेअर करेलच। जास्त करून सगळेजण डीप व्ही करतात, यू करतात, परत मग स्ट्रेट हेअर कट करतात, असंच करतात जास्त करून। आणि दुसऱ्या हेअर कटिंग ज्या असतात त्या थोड्याफार कमी प्रमाणातच असतात। पण जेव्हा येईल आणि जेव्हा एखाद्या कोणी शूट जर करू दिलं तर मग मी ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल। बाकी मग हे असतं आयब्रो वॅक्स आणि फेशियल, ह्या गोष्टी असतात जास्त करून। मग आयब्रोज जास्त असतात, म्हणजे आयब्रो करून करूनच जास्त कंबर वाकडं होऊन जातं माझं। आणि तर आता 9 वाजलेले आहेत आणि पटक्यात मी आता स्वयंपाक करून घेते, कारण आज सॅटर्डे आहे आणि मुलांची स्कूल पण लवकर संपेल। ते 10 वाजेपर्यंत घरी येऊन जातील, 10-10:15 पर्यंत, आणि मग लगेच जेवायला वगैरे हे करतील आणि नंतर मग नवरी पण येणार आहे तुम्हाला मी जसं सांगितलं। तर आता चला पटापट मी आवरून घेते, पहिले स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर मग बोलते। आता मी इकडे बसलेली पार्लरमध्ये आणि आता तुम्हाला माहिती 10:30 वाजून गेले आणि मी आत्ता म्हणजे बसली, कारण माझ्याकडे परत आता 2-3 बाया आल्या होत्या, त्यांचे आयब्रो वगैरे झाले आणि ते गेलेले आहेत आता। आणि मी तुम्हाला म्हटलं 9 वाजता की मी स्वयंपाकाला लागते म्हटलं, पण 5-10 मिनिटं फक्त माझ्या मैत्रिणीशी बोलली मी, गप्पा मारल्या थोड्याशा, तोपर्यंत ते आले पार्लरमध्ये आणि त्यांचं मग मला करावं लागलं। तर असं होऊन जातं, जर माझे सकाळी सकाळी कामं नाही झाले ना तर मग ते असं लांबणीवरच जातात। त्याच्यामुळे मग मी जास्त करून सकाळी सकाळी पटापट कामं करण्याचा प्रयत्न करते। तर आता बघूया कसं कसं होतंय, कारण आज नवरीचं पण बॉडी वॅक्स वगैरे आहे। तर चला आता आपण बोलूया नंतर। आणि मुलं पण येऊन गेली शाळेतून, ते मी तुम्हाला दाखवते। आणि आता काव्य आली, तिचे कपडे वगैरे चेंज पण झाले आणि केशव लगेच TV लावून बसला, त्याला आता चेंज करायला लावते कपडे। आणि आज आमच्या गार्डनमध्ये पहा किती छान मस्त गुलाबाचे फुलं सुद्धा आलेले आहेत।
वाजली आपण मस्त. आणि आज आपण काय करणार आहोत तर आपल्या गार्डन मध्ये मस्त अशा पपया आलेल्या आहेत पा. हे पण त्याला मस्त पिवळे डाग सुद्धा लागले. आणि आता ही तोडायची वेळ झालेली, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. आणि तसंही आधी खूप साऱ्या तोडून खाल्ल्या गेल्या आहे आमच्या, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर नाही केला ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त पपया तोडणार आहोत. वरच्या बाकीच्या छोट्या छोट्या आहेत आणि ह्या ज्या थोड्या त्यांना पिवळा डाग लागलाय ना, या आपण आता मस्त ह्या टोपलीमध्ये तोडून घेणार आहे. तर चला की तोडू का हे पहा. आणि ह्या आहेत ना, म्हणजे पूर्ण एकदम नॅचरल पद्धतीने आम्ही पिकवतो, बिलकुल काही ते पावडर वगैरे काही नाही. इतकं नॅचरल, इतकं मस्त लागतं ना, खूप गोड. आणि आधी ज्या तोडलेल्या होत्या ना, यांनी आधी तोडून घेतल्या होत्या, तर त्या पण मी तुम्हाला दाखवेल पिकल्यानंतर त्या कशा दिसतात असं. चिक पडला तर काय होणार ना, पडू नको ना, डाग पडतात त्याच्या. बस तोडून घे, खालची तोडून हे बघ. हा, आणि इकडे पण एक झाड आहे अजून, तर त्याची आम्ही अजून एकच तोडलेली आहे, पण त्याच्या ना थोडी साईज वेगळी पपयांची. आणि अजून त्याला काही डाग वगैरे आलेले नाही आहेत, म्हणजे अजून त्या पिकायला ठेवण्यासारख्या नाही आहेत, त्याच्यामुळे ह्या काही आपल्याला तोडायच्या नाही आहेत. आणि त्याच्याच बरोबर आता हे पहा किती पपया निघाल्या. तर आता ह्या इतक्या पपया आलेल्या आहेत आपल्या गार्डन मधल्या. पिकलेला पपया पण दाखवताना हा, पिकलेल्या मागच्या पपया ज्या यांनी तोडल्या होत्या तेव्हा मला शूट करायचं लक्षात नाही. आणि त्याच्यासोबतच मी तुम्हाला गार्डन मध्ये एक थोडे म्हणजे काही प्लांट्सची पण हे म्हणजे दाखवून देते. काही जणांचे कमेंट होते की गार्डन दाखव बा तुमचं आलो, तर हे पण आहे. हे तुरीचं आहे ना, तुरीचं आहे. इकडं हे पण सीताफळचं आलेलं आहे. ही कोरपड आहे इथं. डाळिंब आहे. हा, इकडे हा डाळिंब आहे. अजून छोटे छोटे आहेत, कारण आम्हाला अजून 1 वर्ष तर होतं इथे यायला. आणि हे केळी लावलेली आहे. तर ही 5-6 रोपं आहेत, ते पावसाळा सुरू झाल्यानंतर आम्ही मागच्या साईडला लावून घेणार आहे ते केळी. आणि इकडे हे फुलं झाड आहेत, पण तिकडे मस्त फुलं सुद्धा आलेली आहेत वरती. थोडं झूम करून दाखवून सगळ्यांना. आणखीन काही जे झाड आहेत ना ते पण मी दाखवते. इकडे हे मी मागेच बोलली होती, नेहमी व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती असेल, हे खत आहे. ओला कचरा त्याच्यात टाकून ते खत बनवतो आम्ही. आणि हे हे जे ना ते चिकूचं आहे. त्याच्यानंतर हे आहे पारिजातकाचं. संत्रा दाखव खालचं. संत्रा कुठे? हा काय? अरे हा हा, इकडे संत्रा आहे मस्त. हे बरंच मोठं झालंय. विलायचीचं आहे. आणि त्याच्यानंतर हा पेरू आहे मस्त. हे फुलं आलेलं होतं, आम्हाला वाटलं बरेचसे पेरू येतील म्हटलं, पण ना हा एकच पेरू आलाय. तर बघू आता, येतील बहुतेक आता पाऊस पडल्यावर. हे थोडंसं पावसामुळे करपून गेलं, उन्हामुळे. सॉरी, हे उन्हामुळे थोडं हे उन्हामुळे करपून गेलं थोडंसं. त्याला आता होऊन जाईल पावसाचा दिवस. हा मोगरा आहे, वेली मोगरा आहे. त्याचा असा वेल जातो वरतीपर्यंत. आणि ही आहे गवती चहा. आणि त्याच्यानंतर किती मस्त फुल आलंय आपल्या गार्डन मध्ये गुलाबाचं. थोडंसं त्याला आहे ना आता काहीतरी फवारणी वगैरे करायची आम्हाला, जी करतो, पण हे म्हटले पावसाळ्यात करू म्हणे. आणि इकडं आहे हे लिंबूचं. आणि परत इकडं ही कोरपड आहे, कारण ते तेल बनवते ना मी, त्याचंवाला तर मी लावून घेतली आहे, म्हणजे शेजारच्या ताईकडून घेतली होती त्यांच्या शेतातून. तर इथं आहे सीताफळ परत. आणि त्याच्यानंतर हे आहे वांग्याचं. त्याला आले आहेत फुलं आलेले आहेत त्याला. बरं, हे इथं येतील बहुतेक काही दिवसात. म्हणजे त्याला रही पण पडलंय, मोहा पडलाय, त्याच्यावर काहीतरी फवारणी करावं लागेल त्याला पण. तर असं आहे आमचं छोटंसं गार्डन. तरी आता उन्हाळ्यामुळे ना थोडं खराब झालेलं आहे, अजून त्याला थोडं मेंटेन करायचं आहे आम्हाला.
तर बघू ते पण शेअर करेल. आणि मला मागे अशी पण कमेंट होती की मी जे भाजीपाला लावलेला होता ना तर त्याचं दाखवा म्हणे, पण त्याचं मला सगळं म्हणजे संपलं होतं आणि पीक घेतलं गेलं होतं म्हणजे, मग त्याच्यानंतर आम्ही काढून टाकलं. ते म्हणत होते बी वगैरे आम्हाला सगळं दाखवा. तर मी जेव्हा आता परत भाजीपाला सगळा लावेल ना तर त्यावेळेला मी स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि तो तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आता हे आम्ही मस्त पिकवायला ठेवू. आणि ज्या आधीच्या पिकलेल्या आहेत ना त्या पण ह्या पा तुम्ही ह्या आपल्याच गार्डनमधल्या ज्या पपया आहेत ना त्या 2-3 दिवसापूर्वी आम्ही तोडल्या होत्या. तर किती मस्त पिवळ्या झालेल्या आहेत आणि इतक्या गोड लागतात ना मस्त खायला. आणि त्याचं साल आहे ना त्या नॅचरली पिकलेल्या आहेत ना तर साल पण एकदम पतलं असतं, नाही तर त्या पावडरमध्ये पिकवलेल्या पपया असतात ना त्याचं ते बाहेरचं साल जे असतं ना ते एकदम जाड असतं, म्हणजे बरंचसं त्यालाच लटकून जातं. तर बी नाही त्याच्यामध्ये, बिया पण नाही त्याच्यात काही. हां, आणि बिया पण नाही आहेत त्याच्यामध्ये. तर माझे दोघी जण मुलं ना खातच नव्हते पपई, पण आता ही घरची पपई ना मस्त आवडीने खात आहेत ते. तर हे आहेत घरच्या मस्त ऑर्गॅनिक आहे ना. आणि आता मस्त आपण ह्या ना कापून घेणार आहोत पपया. पहा तुम्ही कापल्यानंतर हे असे दिसत आहे मस्त. कशी आवडते ना तुला? आवडते. काय सांगितलं? आवडते खूप. बाकीच्या पपयांमध्ये काही बी निघाल्या नव्हत्या. आता हे पहा याच्यात पण काहीच नाही निघालं, पण आज याच्यामध्ये थोड्याशा बिया निघालेल्या आहेत. मी काढून घेते त्या. काय म्हणत होता बेटा केशव तू? बस का की ना असं आवडतं मला. आवडतं? केशव खूप आवडीने खातोय मस्त पपई, कारण पपईच तशी आहे एकदम मस्त गोड आहे आणि आम्ही म्हणजे खूप आवडीने खातोय. घरातली पपई. घरातली पपई आहे. तुला मार्केटची आणायचो आपण ती आवडायची का कोणती आवडते मला सांग. बोल फक्त केशव रे. बोल रे केशव, बोल ना पिल्ली. माझ्या बावड्याचे किती बुटे बुटे दात येऊन गेलेले. आणि आता ही पण कापून घेते मी. तर बघा याच्यात पण काहीच बिया नाही निघाल्या, त्यात पण फक्त 2-3च आहेत. आता तरी तेवढ्या 2-3 येत आहेत, त्याच्या आधी तर एक पण बी यायची नाही पपईमध्ये. तर या तुम्ही पण सगळेजण पपई खायला. तर आता वाजले आहेत रात्रीचे 11:30 आणि मी आत्ता जस्ट रिकामी झालेली आहे. आणि सगळे क्लायंट घरी गेले का डान्स वगैरे असे प्रोग्राम पण सुरू आहे. आणि माझी आता सध्या म्हणजे आता बिलकुल कंडिशन नाही, कारण की मी खूप थकली. दिवसभरापासून मी पार्लरमध्ये होती. मला कमेंट पण होत्या की तुझे मेकअप प्रोडक्ट्स कोणते किंवा मग काय असं, त्या गोष्टींवर मी प्रश्नांची उत्तरं देणार होती तुमच्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ते तुमच्यासोबत मी शेअर करणार होती, पण मला आज वेळच मिळाला नाही. त्याच्यामुळे मी उद्या किंवा परवापर्यंत तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. मला वाटतं आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून घ्या. अजून एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.